नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये आपलं स्वागत। आज जो पेपर झाला आहे तो पेपर आपण डिस्कस करत आहोत। पूर्णतः व्हिडिओ बाय व्हिडिओ बघत राहा, सर्व पेपर डिस्कस करू आपण। बघा, जोड्या लावायचा दिलं होतं दीनबंधू मित्र, बरोबर आहे। हे एक नाटक नीलदर्पण एक नाटक पण लिहिलं गेलं होतं, बरोबर आहे। कोणी लिहिलं होतं? दीनबंधू मित्रांनी। त्यांचं ओरिजिनल नाव जर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं दीनबंधू मित्रांचं तर अतिशय चांगलं। एक देशबंधू आहेत आणि एक दीनबंधू आहेत, दोघांमध्ये कन्फ्युजन नाही व्हायचं आहे। सेनापती बापट यांनी हे कोणत्या सत्याग्रहाशी संबंधित आहेत? मुळशी सत्याग्रहाशी संबंधित आहेत। सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी बारडोलीच्या महिलांनी दिली होती, कारण की ते बारडोली सत्याग्रहाशी संबंधित आहेत। आणि बाबा रामचंद्र हे अयोध्याच्या शेतकऱ्यांना लढ्यासाठी काय आहेत? संदर्भात आहेत। तो आय होप आपण कोण कोणाशी संदर्भात आहेत ते डिस्कस केलं। तुमच्या आन्सर शीटमध्ये जोडी कशी आहे ते चेक करा। काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात जागा मिळू नये म्हणून ब्रिटिश अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले। ॲक्च्युली 2 ते 3 वर्ष इंग्रजांनी काँग्रेसला सपोर्ट केला, त्याच्यानंतर काय करू लागले? विरोध करू लागले। 1988 अलाहाबाद आंदोलन होतं, त्या आंदोलनामध्ये इंग्रज अधिकाऱ्यांनी काँग्रेसला जागा मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केला, मात्र दरभंगाच्या राजाने एक बंगला भाड्याने घेऊन दिला होता। ते आपण ॲक्च्युली इतिहासाच्या लेक्चरमध्ये डिस्कस करू। बघा, 1988 अलाहाबाद आंदोलन लक्षात ठेवा। सविनय कायदेभंगाची वैशिष्ट्ये कोणती? अब्दुल गफार खान यांच्याविषयी आपण एक व्हिडिओ टाकलाय, तो व्हिडिओ पूर्ण बघा। खान अब्दुल गफार खान यांच्या नेतृत्वात पठाणांचा सहभाग होता, अतिशय बरोबर। 1930 मध्ये सविनय कायदेभंगाला सुरुवात झाली, आपण त्याला दांडी यात्रा म्हणतो। महात्मा गांधींना कैसरी हिंद पदवी परत केली। महात्मा गांधींनी कैसरी हिंद पदवी परत केली। मित्रांनो, हे उदाहरण चुकीचं आहे। हा पॉईंट काय आहे? चुकीचा आहे। महात्मा गांधींनी कैसरी हिंद पदवी केव्हा वापस केली होती? चौराचौरी घटनेमध्ये। केव्हा वापस केली होती? चौराचौरी घटनेमध्ये नाही, महात्मा गांधींनी कैसरी हिंद ही पदवी जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये काय केली होती? वापस केली होती, बरोबर आहे। कुठे वापस केली होती? जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये काय केली होती? जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये काय केली होती? वापस केली होती। आणि त्यांना ही पदवी इंग्रजांनी का दिली असेल बरं, कैसरी हिंद? कारण की 1915 मध्ये जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी भारतामध्ये पहिल्या महायुद्धात लोकांना सहभाग घ्यावा म्हणून लोकांना प्रोत्साहन दिलं। ॲक्च्युली लोक त्यांना इंग्रज अधिकाऱ्यांचे म्हणजे इंग्रजांचे भरती अधिकारी म्हणून सुद्धा ओळखायचे त्या काळामध्ये। 1915 मध्ये जेव्हा गांधीजी भारतात आले, म्हणजे हे पॉईंट चुकीचं आहे। धारसाना येथील मिठाच्या सत्याग्रहाचं नेतृत्व श्रीमती सरोजिनी नायडू यांनी केलं, अतिशय बरोबर आहे। आणि स्त्रियांनी उल्लेखनीय कामगिरी केली। यस, सविनय कायदेभंगामध्ये स्त्रियांनी काय केली होती? उल्लेखनीय कामगिरी केली होती। म्हणजे या 4 पॉईंट मध्ये काय चुकीचं आहे? ब चुकीचं आहे। महात्मा गांधींनी कैसरी हिंद ही पदवी वापस केली, ही पदवी परत केली, हा चुकीचा आहे। त्यांनी ही पदवी केव्हा परत केलेली आहे? जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये। पुढचा क्वेश्चन बघा, मराठवाड्यातील पारधी गावाचे देवीदास कांबळे हे टिंबटिंबाचे पुढारी होते। महार समाजाचे हे काय आहेत? पुढारी आहेत। खाकसार याच्याविषयी आपण डिटेल डिस्कस करणार आहोत। खाकसार विषयी, खाकसार म्हणजेच एक मुसलमानांची लढाऊ संघटना आहे। खाकसार हे काय आहे? मुसलमानांची लढाऊ संघटना आहे, त्याच्याविषयी आपण डिस्कस कधीतरी करू। बघा, मोरेश्वर वासुदेव अभयंकर हे टिंबटिंब होमरूळ चळवळीचे कार्यकर्ते आहेत। होमरूळ चळवळीवर आपण एक व्हिडिओ टाकलाय, तो बघा। आता मोरेश्वर वासुदेव अभयंकर विदर्भात होमरूळ चळवळीचे काय आहेत? कार्यकर्ते आहेत। आणि विदर्भातला होमरूळ चळवळ कोणाच्या अंडर असेल तुम्ही मला कमेंट करून सांगायचे। बघा, डलहौसीचे साम्राज्यवादी धोरण, दत्तक वारसा नामंजूर करणं, नैतिक तैनाती फौजा आणणं हे 1857च्या उठावाचे काय आहेत? राजकीय कारण आहेत, सामाजिक कारण नाही आहे सांगत आहे। राजकीय कारण आहेत, सामाजिक कारण काय असतील? जसे की सती बंदी केलं, गुलाम प्रथा बंद केली, विधवा विवाह बंद केला, यासारख्या गोष्टी ह्या सामाजिक कारण होते। हे कोणतं कारण आहे? दत्तक वारसा नामंजूर करणं, तैनाती फौजा आणणं हे कोणतं आहे? राजकीय कारण आहे। ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघा। 1925 मध्ये नवाकाळ हे वृत्तपत्र सुरू झालं, गांधीवादी वृत्तपत्र होतं। कोणत्या वृत्तपत्रातनं ते बाहेर पडले आणि हे नवाकाळ वृत्तपत्र सुरू केलं, सर्व आपण डिस्कस करणार आहोत। हे वृत्तपत्र सुरू केलं, राजकारणाव्यतिरिक्त कोणते विषय त्यांचे होते? व्यापार आणि शिक्षण ही 2 विषय होती राजकारणाव्यतिरिक्त। या व्हिडिओमध्ये हे पॉईंट डिस्कस केले। हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना आन्सर कळवण्यासाठी मदत होईल। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ। थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी।